देवी सांतेरीच्या वर्धापन दिसा निमतान विरनोडा आणि पेडणेकारांक अचानक आणि भक्त पुंडलीक ह्या सारखी दोन दर्जेदार नाटकां पळोवपाची मोलादीक संद लाभली। वर्सावाडा विरनोडच्या सांतेरी नाट्य मंडपात सादर केल्ल्या दोनूय नाटकांचे दिग्दर्शन राज्य पुरस्कार जैतिवंत ज्येष्ठ रंगकर्मी रामदास परबान केल्लें। विरनोडा पेडण्या वर्सा वाड्यार देवी सांतेरीचो वर्धापन दीस मनयलो। स्थापना वर्सुकी दिसाचो भाग म्हण ह्या रंगमंचाचेर थळावे कलाकार आयजवेर दर्जेदार नाटकां सादर करीत येयल्यात। अंदू सांतेरी प्रासादीक नाट्य मंडळाच्या कलाकारांनी योगेश सोमणाचे अचानक आणि बाबाजीराव राणेचे भक्त पुंडलीक ही नाटकां सादर केली। नेपथ्य दीपज्योती रंगमंच अस्नोडा जाल्यार उजवाडा येवजण विकास कांदोळकाराची आसली। घेवया नाट्यमय खिणांचो आस्वाद। पैसी हंडी फूटी जबाने बोले मोठी पैसी हंडी फूटी जबाने बोले मोठी पैसी हंडी फूटी जैसी जिंदगानी है इफ्तिकार साहेबांना तुला मारायचं आहे आणि हे काम तुला करायचं आहे। मेसेज? कुणाचा मेसेज? हेडक्वार्टर्सहून। हेडक्वार्टर्स? येस। व्हॉट इज? तुला काही अक्कल आहे? मगापासून मी अस्वस्थ होतो। ऍक्च्युली तू आमच्या बरोबर नमाज पडायला हवं होतं। अब्बास मगाशी सांगितलेलं सगळं खोटं होतं, चेष्टा होती ना ती। दहशतवादी मजाक करत नाहीये आणि मगाशी तुला सांगितलेलं 100% खरं होतं। तू आमच्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला मदत करणार आहे। दहशतवादाचा भस्मासूर अमुक तमुक मिस्टर राज चौधरी, दहशतवाद आता तुमच्या उंबऱ्यावर येऊन ठेपला आहे। गोवा 365 खातीर संदीप कामोलकार आणि निखिल जल्मी।